भारतीय इतिहासाचा अभ्यास करताना आपल्यासमोर काही शब्दप्रयोग हे वारंवार होत असतात. उदाहरणार्थ शक, यवन, म्लेंछ हे असे काहीतरी शब्दप्रयोग होतात. ह्यातही यवन आणि म्लेंछ हे शब्दप्रयोग हे विविध अर्थांनी हे वापरलेले आहेत. तर नक्की यवन म्हणजे कोण किंवा म्लेंछ म्हणजे कोण आपण इथं बघणार आहोत. ते सगळ्यात पहिल्यांदा यवन हा पौराणिक कालखंडापासून शब्दप्रयोग वापरला जातो. प्रामुख्याने ह्याचा अर्थ बहुधा गौरवर्णीय परकीय ह्या अर्थाने असावा. जेव्हा ग्रीक लोक भारतात आले तेव्हा आपण ग्रीकांना यवन असं संबोधलेलं आहे. कदाचित हे ग्रीक लोक हे स्वतःला आयोनियन म्हणवायचे. त्या आयोनियन शब्दाचा अपभ्रंश हा आपण यवन केला असावा असं स्वातंत्र्यवीर सावरकर म्हणतात. परंतु प्रत्येक वेळेला असंही नाही, कारण ह्याही पूर्वीच्या काही वाङ्मयांमध्ये आपल्याकडे यवन हा शब्दप्रयोग हा आलेला दिसतो. ह्यानंतरच्या कालखंडात मुसलमानांसाठी पण यवन हा शब्द वापरलेला आहे. प्रामुख्याने परकीय मुस्लिम आक्रमक जे आलेले आहेत त्यांना यवन असं संबोधलं गेलेलं आहे. असाच एक दुसरा शब्द येतो तो म्हणजे म्लेंछ. हा म्लेंछ शब्द हाही अनादी वाङ्मयात दिसतो, अनादी काळापासून दिसतो. याचा अर्थ घेतला जातो ते म्हणजे मध्य आशियातून, मध्य आशिया म्हणजे इकडचा भाग, या मध्य आशियातून जे टोळीवाली मंडळी आपल्याकडे आलेली होती, जी आर्य संस्कृतीपेक्षा भिन्न संस्कृतीची होती, त्यांना म्लेंछ असा शब्दप्रयोग केलेला आहे. प्रामुख्याने ह्या शब्दावर बरेच जण फसतात. मध्यंतरी एक पुस्तक वाचलं, त्यामध्ये चाणक्याने जी सूत्र सांगितलेली आहेत त्याचं काहीतरी विवेचन हे मराठीत भाषांतर करून दिलेलं होतं. अर्थात एका ठिकाणी असं वाचण्यात आलं की चाणक्याने मुसलमानांवर विश्वास ठेवू नका असं सांगितलेलं आहे. तर ही गोष्ट शक्यच होऊ शकत नाही. याचं कारण म्हणजे चाणक्य ज्या वेळेला त्यांचं अस्तित्व होतं त्यावेळेला मुसलमान धर्माची स्थापनाही झालेली नव्हती. साधारणतः 1000 वर्षाचं अंतर हे चाणक्याचा कालखंड आणि मुस्लिम कालखंड याच्यात पडतो. त्यामुळे असं काहीतरी सांगणं हे शक्य नाही. ज्या वेळेला अधिक अभ्यास केला तेव्हा लक्षात आलं की ते जे मूळ श्लोक आहे त्या श्लोकात चाणक्यांनी म्लेंछांवर विश्वास ठेवू नका असं सांगितलेलं आहे. आणि म्लेंछ शब्दाचं सरासरी भाषांतर मुसलमान असं केलं जातं, तर ते तसं नाहीये. मध्य आशियातून आलेले परकीय आक्रमक जे आर्य संस्कृतीचे नसतात त्यांना म्लेंछ हा शब्दप्रयोग केलेला आहे. परंतु हे शब्दप्रयोग हे निस्संदिग्ध नाही आहेत, म्हणजे संदिग्ध आहेत. आणि मग कधी कधी गोंधळ होतो. जसं वराह मिहिरासारखा प्रख्यात ज्योतिषतज्ञ मरेच बोलून जातो यवनो ही म्लेंछास्तेषु, म्हणजे यवन आणि म्लेंछ हे एकच आहेत असाही शब्दप्रयोग केला गेलेला दिसतो. कित्येकदा आपल्या उत्तर दिशेला घोडे चांगले मिळतात असं मत संस्कृतच्या सुभाषितांमधून मिळतं. तर ते उत्तर दिशेला नाहीये, खरं तर पश्चिम दिशेला आहे. परंतु येणारी माणसं हे उत्तरेकडून येत असल्यामुळं आपल्याला वाटतं उत्तर दिशेला. तर असे काही शब्दप्रयोगात गोंधळ होतात. आपण इथं आता स्थूलमानाने असं म्हणू की कालखंड बघायचा. जर तो मुस्लिम आक्रमणाच्या आधीचा कालखंड असेल आणि यवन हा शब्द वापरलेला असेल तर प्रामुख्याने युरोपियन वंशाचे जे लोक येतात त्यांना यवन हा शब्द वापरलेला आहे. ज्या वेळेला म्लेंछ हा शब्द वापरलेला असतो त्यावेळेला तो मध्य आशियाकडून आलेल्या आक्रमकांना वापरलेला आहे. नंतरच्या कालखंडात हे जे युरोपियन म्हणजे ग्रीक मंडळी आहेत त्यांनी मध्य आशियावरती कब्जा मिळवला होता, म्हणून कदाचित वराह मिहिराचा गोंधळ झाला असावा आणि यवनो ही म्लेंछास्तेषु असं काहीतरी त्यांनी, किंवा म्लेंछो ही यवनास्तेषु असं काहीतरी त्यांनी म्हटलं असावं. नंतरच्या कालखंडात मुस्लिम धर्माचा जसा प्रसार झाला त्यावेळेला इकडचे जे लोक आहेत म्हणजे जे आपण हेलेनिक वर्ल्ड म्हणतो त्या हेलेनिक वर्ल्डवर ग्रीक साम्राज्यावरच मुस्लिम धर्म पसरलेला होता. कालांतराने तो मध्य आशियामध्ये पण पसरलेला आहे आणि त्यामुळं तिकडून येणाऱ्या आक्रमकांना यवन किंवा म्लेंछ असे शब्दप्रयोग हे नंतर झालेले आहेत. जो धर्म बदलल्यानंतर सुद्धा नाव आपण त्यांचं तेच ठेवलेलं आहे. आणि म्हणून कित्येकदा वाङ्मयामध्ये यवन हा शब्द मुसलमानांसाठी विशेषतः परकीय आक्रमकांसाठी हा वापरलेला आहे. तसाच म्लेंछ हाही शब्द हा ह्यासाठी वापरलेला आहे. तर इथे इतिहासातले हे काही शब्द. तसा शक हा शब्द, शक हा प्रामुख्याने वाटतं त्याप्रमाणे मंगोलॉइड लोक
जे चिनी नेपाळी ह्या प्रकारचे जे लोक दिसतात त्यांच्यासाठी शक हा शब्द वापरला आहे की काय अशी खूप मोठी शंका या ठिकाणी येते. तर असे काही शब्दप्रयोग आपल्याकडे येतात तर ते नीट समजून घेतले म्हणजे झालं. त्याचा अर्थ हा त्या कालाप्रमाणे आणि लेखकांनी म्हणजे बखर किंवा जी काही वाङ्मय आपल्याकडे आहे पौराणिक वाङ्मय त्या ज्या संदर्भाने तो घेतलेला आहे त्या संदर्भाने आपल्याला अर्थ घ्यावा लागतो. प्रत्यक्षात असं म्हणता येत नाही की यवन म्हणजे फक्त मुसलमानच किंवा यवन म्हणजे फक्त ग्रीकच. रोमन लोकांसाठी सुद्धा यवन शब्द आहे. जसं आपण काळी मिरी ह्याच्यासाठी शब्द ठेवलेला होता यवनप्रिय. तर असे काही शब्दप्रयोग जे येतात तर ते त्या कालसंदर्भाप्रमाणे आपल्याला घेणं आवश्यक आहे.